मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला उचकी लागते आणि ती उचकी थांबतच नाही काही केल्या. आपण अनेक घरगुती उपाय करतो. अगदी साखर पाणी पिणं असेल किंवा गुळ पाणी पिणं असेल, उलटे अंक मोजणं असेल, श्वास रोखून धरला असेल, सगळे उपाय करतो तरी उचक्या थांबत नाही. अशा वेळी एक छोटासा उपाय करा. मेडिकल शॉपमध्ये जा. ऍसिडिटीसाठी एक टॅबलेट असते जेलोसिलची, जी की आपण चोकून किंवा फोडून खाऊ शकतो. ती एक गोळी घेऊन खाऊन पहा. किंवा मग ऍसिडिटीच्या आणखी काही टॅबलेट असतात, जसं की पॅन्डी असेल किंवा कुठलीही ऍसिडिटीची एक गोळी खाऊन बघा. नक्की तुमची उचकी थांबेल. आणि हा उपाय केल्यावर जर उचकी थांबली असेल तर नक्कीच पुन्हा या व्हिडिओवर येऊन कमेंट करून सांगा तुमची उचकी थांबली का. आणि जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा. युट्यूबवर बघत असाल तर आपल्या आम्ही फार्मासिस्ट युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.